हाय फ्रेंड्स, मयूस टेस्टी कॉर्नरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे। आज आपण गणपती बाप्पासाठी स्पेशल असे तीळ आणि गुळापासून मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत। सर्वात आधी आपण पॅन गरम करायला ठेवला आहे। पॅन थोडासा गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी मी गावठी तीळ टाकत आहे। तुमच्याकडे जर गावठी तीळ नसेल तर पॉलिश केलेले तीळचा वापर केला तरीही चालेल। ही तीळ आपण बारीक गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे। हे भाजत असताना हिला सतत हलवायचं आहे। 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपली तीळ छान भाजल्या गेली आहे। आता आपण हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया। त्याच पॅन मध्ये अर्धा वाटी शेंगदाणे 2 ते 3 मिनिटांसाठी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। भाजून झाल्यानंतर ते देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। आपले तीळ आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपण सर्वात आधी तीळ मिक्सरमधून जाड बारीक फिरवून घेणार आहोत। तीळ फिरवत असताना ही पल्स मोडवरच फिरवायची आहे, हिला जास्त बारीक करायचं नाहीये। बारीक केलेली तीळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच मिक्सरमध्ये शेंगदाणे टाकून याचं बारीक कूट करून घ्यायचं आहे। शेंगदाण्याचं कूट करताना हे बारीकच करायचं आहे। आता आपण यामध्ये तिळीचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे। या अगोदर मी 5 वेगळ्या फ्लेवरचे मोदक दाखवले आहे। त्याची लिंक मी वरती आय बटन मध्ये देत आहे, ती नक्की जाऊन एकदा बघा आणि ट्राय देखील करा। त्यानंतर त्याच पॅन मध्ये मी 1 चमचा एवढं तूप घालणार आहे। तूप घातल्यानंतर त्यामध्ये 1 कप एवढं गूळ घालत आहे। इथे मी साधाच गूळ वापरत आहे। तुमच्याकडे जर चिकीचा गूळ असेल तर त्याचा वापर केला तरीही चालेल आणि नसला तरीही चालेल। आपण गॅस हा बारीक ठेवायचा आहे आणि गूळ हा पूर्ण विरघळेपर्यंत वाट बघायची आहे। 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात आपला गूळ हा पूर्णपणे विरघळला आहे। गूळ विरघळत असताना आपण याला सतत हलवायचा आहे, नाहीतर मग तो खाली चिटकून जातो। अजून 2 मिनिटं बारीक गॅसवर शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता याला साइडने व्हाईट फेस आला आहे। आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहोत आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। पाणी घातल्यामुळे आपले मोदक हे खूप मऊ होतात। आपल्या गुळाला आता छान वरती पांढरा फेस आला आहे। आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे। कूट टाकल्यानंतर हे पूर्णपणे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। प्लेटमध्ये काढायच्या अगोदर प्लेटला तूप लावायला विसरू नका। माझ्याकडे अशी मोदक बनवायची पेटी आहे, तिला मी व्यवस्थित तूप लावून घेतला आहे आणि त्यामध्ये आपण तयार केलेले हे मिश्रण गरमच भरायचं आहे। हे जर थंड झालं तर याला आकार येत नाही। हाताला पाणी लावून हे व्यवस्थित त्यामध्ये दाबून घ्यायचं आहे। यामध्ये मी आधी थोडेसे पिस्त्याचे काप टाकले आहे, म्हणजे की आपले मोदक खूपच छान दिसतील। आपलं मिश्रण गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात, त्यामुळे आधी आपण पाण्यामध्ये थोडासा बोट घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये हे मिश्रण दाबून भरायचं आहे, म्हणजे याचा आकार हा एकदम परफेक्ट येतो। सर्व मिश्रण भरून झाल्यानंतर मी ह्या पेटीला उघडत आहे। तुम्ही बघू शकतात किती आल्हाद आपले मोदक निघत आहे आणि त्याला किती छान असा मोदकचा परफेक्ट आकारही आला आहे। अशाच प्रकारे सगळे मोदक हळूच अंगठ्याच्या मदतीने काढून घ्यायचे आहे। मी याला काही पिस्त्याचे काप लावले होते, त्यामुळे आपले मोदक अजूनच जास्त छान दिसत आहे। अशाच प्रकारे सगळ्या मिश्रणाचे आपण मोदक तयार करून घेणार आहोत। 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ आणि अर्धा वाटी शेंगदाण्यामध्ये माझे 30 मोदक तयार झाले आहे। चला तर मग तुम्हीही ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसे झाले ते। तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राइब केलं नसेल तर आत्ताच करा आणि त्यासोबतील बेल आयकॉनवरही क्लिक करून
ऑलवर क्लिक करा आणि मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका। माझी ही व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।